अन्नपूर्णा चटपटी मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आज मी करणार आहे अतिशय सुंदर असे मस्तपैकी कपकेक, तेही घरच्या घरी आणि ओव्हनचा वापर न करता कढईमध्ये। मी इथं वाटीत सुद्धा केक करणार आहे, तेही तुम्हाला दाखवते। आहा, मस्त एकदम सुंदर असा आपला केक झालेला आहे। तेही 30 ते 35 रुपयामध्ये हे वाटी केक मी केलेले आहे। तुम्ही पाहू शकता। माझे हे केक तुम्हाला आवडले तर सर्वप्रथम माझं चॅनल हे सबस्क्राइब करायला विसरू नका। सबस्क्राइब बटनवर क्लिक करून पुढे येणाऱ्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा। त्यामुळे काय होणार आहे, हे माझे जेही रेसिपी टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील। चला तर मग बघून घेऊया एकदम मस्त असे वाटी केक। पाऊण वाटी साखर, पाऊण वाटी दूध, पाऊण वाटी दही, तिन्ही माप मी एकाच वाटीने घेतलेले आहे। बेकिंग पावडर घ्यायची 1 चमचा, घरचं तूप एक 2 ते 2.5 चमचे, तूप नसेल बटरही असले तरीही चालेल, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, व्हॅनिला एसेन्स, 2 चमचे दूध पावडर व 2 कप मैदा। कपकेकचे वाटी आपल्याला लागणार आहे, कप लागणार आहे, वाटीतही केले तरीही चालते। सर्वप्रथम तर आता आपल्याला ही साखर वाटून घ्यायची। मी मोठी साखर यासाठी घेतलेली आहे की माप हे बरोबर यावे, त्यासाठी वाटून घेऊया। आता एक बाउल घ्यायचा, बाउलमध्ये हे तूप टाकून घ्यायचं। हे तूप थोडंसं फेटायचं। त्यामध्ये साखर घालून घ्यायची आणि मग व्यवस्थित फेटून घ्यायचे। छान असं फेटून घ्यायचे। आता दही टाकून घ्यायचे। तुम्हाला आता हे थोडं घट्ट दिसेल, पण दही टाकल्यावर व्यवस्थित होणार आहे ते। दही टाकल्यावर आपल्याला चांगलं स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं। साखर ही पूर्ण विरघळली पाहिजे त्यात। इथे मैदा, बेकिंग पावडर व बेकिंग सोडा हे आपल्याला चाळून घ्यायचे 2 ते 3 वेळा। त्यामुळे काय होतं ना, कुठल्याही प्रकारचा कचरा वगैरे येत नाही आणि केक हा मस्त असा फुलतो। 2 मिनिटं तरी ह्याला चांगले फेटून घ्या। आता आपल्याला यात दूध पावडर घालून घ्यायची। दूध पावडर हे ऑप्शनल आहे, हवे असल्यास नाही घातले तरीही चालते। तुम्ही इथं तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता। तुपाने खूप छान टेस्ट येते, त्यामुळे तूप घातलेले। आता यात मैदा घालायचा आहे। मैदा हा आपल्याला थोडं थोडं करूनच मिक्सअप करायचा, नाही तर गाठी होतात, त्यासाठी। आता मी इथे 4 चमचा मैदा घालून घेणार आहे। असं थोडा थोडा करतच मैदा मिक्स करायचा, म्हणजे छान बॅटर तयार होते। असं मिक्स करून घेऊया। आता आपल्याला बेकिंग पावडर व बेकिंग सोडा टाकून घ्यायचा। मी अजून या दुधाचा वापर केला नाही आहे। हे चांगले मिक्स झाले की आपण थोडे थोडे करत, जसं ज्याप्रमाणे मैदा घातला त्याचप्रमाणे दूध घालायचं। बॅटर जास्त पातळ करायचं नाही आहे। आता आपल्याला इथं थोडे थोडे करत दूध घालायचे। एक साधारण 2-2 छोटे चमचे अशाच पद्धतीने करायचं। त्यामुळे काय होतं ना, केक हा चांगला फुलतो। पुन्हा 1-2 चमचे
दूध हे मी रूम टेम्परेचरवर घेतलेले आहे. बॅटर हे आपल्याला एकदमच पातळ किंवा एकदमच घट्ट अशा पद्धतीचं करायचं नाही आहे. अशा पद्धतीचं स्मूथी बॅटर हे झालं पाहिजे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. आता या स्टेजला आपण एक छोटा अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स मी घालून घेतले. तुम्ही कुठल्याही प्रकारचे इसेन्स वापरू शकता. मिक्स करायचं आहे. फक्त 2 मिनटं आपण हे केक बॅटर हलवून घ्यायचे. पाहू शकता कशा पद्धतीने केक बॅटर हलते. आपले केक बॅटर तयार आहे. तुम्ही यात चवीसाठी म्हणून 1 चिमूटभर मीठसुद्धा घालू शकता. आता आपण कढई फ्रीट केलेली आहे. आता आपण हे केकचे बॅटर भरून घेऊया. आता इथे आपण हे बॅटर या कप केकमध्ये टाकून घ्यायचे. आपल्याला हे अर्धच भरायचं आहे. अर्ध्यापेक्षाही कमी आपण म्हणू शकतो. अशा पद्धतीने भरून घ्यायचे. आता भरून घेतले. अशा प्रकारे थोडंसं टॅप केले की कपातली हवा निघून जाते व केक हा पूर्ण तळापासून चांगला होतो. मी वाटीतही अशाच प्रकारे करणार आहे. यावर तुम्ही तुटी फ्रुटी किंवा बदामाचे काप हे टाकून घ्यायचे. मी ही बदामाचे काप हे टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने मी भरून घेतलेत. कापही टाकून घेतलेत. आता इथे कढई फ्रीट करायला ठेवली होती, आपण त्यात ठेवून घेऊया. अशा पद्धतीने कढई फ्रीट करायला ठेवली मी. आता त्यामध्येच हे ठेवून घेणार आहे मी. अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. झाकण ठेवायचं आहे आपल्याला त्यावर. आता मी झाकण ठेवलेले आहे. आता 25 मिनटं आपल्याला एक केक कढईमध्ये बेक करायचे. गॅस एकदम मंद करायचा आहे आणि 25 मिनटापैकी 15 मिनटं झाले की टूथपिकच्या साहाय्यानं आपण केक चेक करून घ्यायचा आहे. आता 30 मिनटं झालेली. मी तुम्हाला सांगितलं की 15 मिनटानंतर चेक करायचं. मी 15 मिनटामध्ये मी चेक केले होते. त्यावेळेला केक हा पूर्ण बेक झालेला नव्हता. आता आपले 30 मिनटं झालेले आहेत. पाहूया. तुम्ही पाहू शकता पूर्ण अशी प्लेन अशी आपली टूथपिक निघालेली आहे. सर्व केकमध्ये आपण असे टाकून बघूया. आता गॅस हा बंद करायचा आहे आणि असंच आपल्याला हे केक यामध्येच झाकण ठेवून 10 मिनटं ठेवायचे. गरम गरम काढण्याचा हा प्रयत्न करायचा नाही आहे. केक तुटतात. तुम्ही माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून पुढे येणाऱ्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. त्यामुळे माझे प्रत्येक अपडेट रेसिपीज तुम्हाला मिळत जातील. आता मी यावर झाकण ठेवून 10 मिनटं असंच ठेवणार आहे. नंतर आपण काढून घेऊ. इथे मी वाट्यांमध्ये सुद्धा केक केले होते. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे केक झाला आहे. आपण आता टूथपिकच्या साहाय्यानं पाहून घेऊया. पूर्ण टूथपिक आत गेले. पूर्ण प्लेन अशी टूथपिक आपली निघालेली आहे. हा केक बेक करायला मला 30 मिनटं लागलेले एकदम मंद गॅसवर. आता हे असेच आपण ठेवून द्यायचे ते 10 मिनटासाठी. नंतर आपण त्यातनं ते काढून घेणार आहोत. कपातले तुम्हाला मी काढून दाखवले. आता मी वाटीत जे केले होते तेही तुम्हाला काढून दाखवते. मी ही त्याच पद्धतीने केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता काय सुंदर केक झाला आहे. आहा, एकच नंबर केक झाला आहे आपला. सुंदर असं त्याला स्ट्रक्चर आलेलं आहे. खूप छान. असे पाहुणे जर आले, हा केक जर तुम्ही केला तर 100% तुमचं नाव हे निघणार. खूप छान केक झाला आहे. दहा मिनटं झालेत. आता मी एक वाटी केक तुम्हाला काढून दाखवते. झालेला आहे ते स्पंजी केक. तुम्ही पाहू शकता मी काढून घेतलाय. किती छान असा टम्म फुगलाय व स्पंजी झालाय केक आपला.
पाहू शकता तुम्ही किती सुंदर केक झाला. माझा केक तुम्हाला आवडला तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.